वेलकम टू अवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहूया मृत्यूपत्राबद्दल म्हणजेच विलबद्दल माहिती. जसे की प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न उद्भवतो की मृत्यूपत्र रद्द करता येतो का किंवा त्यात बदल करता येतील का. तर या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण मृत्यूपत्र रद्द करता येतो का किंवा त्यात काही बदल करायचे असतील तर बदल करता येतो का. तर होय, याचे उत्तर आहे होय. मृत्यूपत्र रद्द करता येते किंवा त्यात बदलही करता येतो. आता भारतीय वारसा कायदा 1925 कलम 62 अन्वये मीन्स सेक्शन 62 अन्वये मृत्यूपत्र करणारी व्यक्ती त्यांच्या हयातीत म्हणजेच त्या जिवंत आहेत तेव्हापर्यंत त्यांनी केलेले मृत्यूपत्र रद्द करू शकतात किंवा त्यात कितीही वेळा बदल किंवा दुरुस्ती करू शकतात. आता मृत्यूपूर्वी मृत्यूपत्रात बदल करणे किंवा ते रद्द करणे, नष्ट करणे, नवीन मृत्यूपत्र करणे इत्यादी करण्याचे अधिकार मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीला असतात. आधीचे मृत्यूपत्र रद्द करून नवीन मृत्यूपत्र म्हणजेच नवीन विल करताना हा जो सेंटेन्स आहे तो टाकणे महत्त्वाचे आहे. जसे की आधीचे दिनांक रोजी केलेले मृत्यूपत्र रद्द समजावे, म्हणजे त्या दिनांकाला केलेले मृत्यूपत्र रद्द समजावे असा उल्लेख नवीन मृत्यूपत्रात करणे आवश्यक आहे. तर एकाच व्यक्तीने एकापेक्षा जास्त मृत्यूपत्र एकाच व्यक्तीचे असतील तर त्याने सर्वात शेवटच्या दिनांकास केलेले मृत्यूपत्र ग्राह्य मानले जाते. म्हणजे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रत्येकाला जीवनात पडतो की एकापेक्षा जास्त मृत्यूपत्र आहे आणि त्यामधलं कोणतं मृत्यूपत्र व्हॅलिड म्हणजेच ग्राह्य मानले जाईल. तर एकाच व्यक्तीने जास्त वेळा मृत्यूपत्र बनवलेले आहेत, परंतु त्याने मृत्यूच्या आधी शेवटी जे मृत्यूपत्र तयार केलेले असतील, शेवटी जो मृत्यूपत्र तयार केला तोच मृत्यूपत्र, तोच विल ग्राह्य मानल्या जाईल. तर फ्रेंड्स, ही होती मृत्यूपत्राबद्दल म्हणजेच विलबद्दल माहिती, महत्त्वाची माहिती. थँक्यू.